वेलकम टू द डिस्कशन ऑफ द इथिक्स. आज आपण अप्लाइड इथिक्स बद्दल डिस्कशन करणार आहोत. की ऍक्च्युली अप्लाइड इथिक्स म्हणजे काय? उपयोजित नीतिशास्त्र म्हटलं जातं. आणि त्या अप्लाइड इथिक्स मध्ये पाहिलं की UPSCच्या 2024 मध्ये संपूर्ण जास्त क्वेश्चन्स अप्लाइड इथिक्सचे होते. म्हणजे इथिक्सचा रोल काय आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये, इथिक्सचा रोल काय भारतीय न्याय संहितामध्ये, कशा प्रकारे इथिक्सचा वापर केला गेलेला आहे, बायोटेक्नॉलॉजीमध्ये कसं इथिक्स असू शकतं, एक सॉफ्टवेअर कंपनी तिच्याबद्दल इथिक्स बद्दल डिस्कस केलं होतं. सो हे जे अप्लाइड इथिक्सच्या कन्सेप्ट आहेत ते इथे लागू पडतात. ते इथे सोशल इथिक्सची कन्सेप्ट लागू पडणार आहे. आणि मग त्या इथिक्स एसे आणि अगदी तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये जर तुमचं ओपिनियन विचारलं तरी त्या दृष्टिकोनातून डेफिनेटली हा टॉपिक तयार होतो. ऍट द सेम टाइम तुम्ही हे एक्झाम्पल्स म्हणून GS2 मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो आणि GS1 मध्ये देखील क्वेश्चन विचारला जाऊ शकतो मरायटल रेप वरती. हा लार्जर कंटेक्स्ट मध्ये क्वेश्चन इथिक्स एसेच्या पर्स्पेक्टिव्हने आपण आज स्टडी करणार आहोत. त्याचे आर्ग्युमेंट्स काय आहे, काय सगळ्या गोष्टी आहेत. पण यापूर्वी तुमचं एक मत असायला पाहिजे असं माझं मत आहे. ओपिनियन म्हणतो आपण, बरोबर. तर काय म्हटलं आपण, ओपिनियन. तुमचं एक ओपिनियन असलं पाहिजे की मरायटल रेप ही कन्सेप्ट बद्दल तुमचं म्हणजे वैवाहिक बलात्कार हे क्रिमिनलाइज केलं पाहिजे की नाही, की हा क्राईम ठरवला गेला पाहिजे की नाही. ज्यांचं आता सध्या काही मत आहे त्यांनी डेफिनेटली कमेंटमध्ये मला हे मत कळवा. ज्यांचं नाही त्यांनी आपल्या लेक्चरच्या शेवटीपर्यंत जेव्हा सगळ्या गोष्टी अंडरस्टँड केल्यानंतर मग तुमचं मत द्यायचंय. बट मत जरूर द्यायचंय. रिझन बिंग ते ओपिनियन तुमचं डिसाईड करणार आहे की तुम्हाला तुमच्या आर्ग्युमेंट्स कशा पुट फॉरवर्ड करता येतात अँसर रायटिंग मध्ये. ही जर सवय तुम्हाला लागली नाही ते मत टाकायची की यस एवढं सांगू शकतो सर, मरायटल रेप शुड बी क्रिमिनलाइज, मरायटल रेप शुड नॉट बी क्रिमिनलाइज. वॉट एव्हर तुमचं जे मत आहे ते मला नक्की कळवा, मी तुम्हाला शेवट पण आठवण करून देईन. सो लेट्स डिस्कस अबाउट द मरायटल रेप अप्लाइड इथिक्स. सो मी प्रल्हाद महापरी तुमच्या या इथिक्स गेटवे टू क्लिअर द मेन्स या सिरीज मध्ये स्वागत करतो आणि आजच्या ह्या टॉपिकच्या डिस्कशनला सुरुवात करतो. पहा टॉपिक काय सिम्पली. सो चीफ जस्टिस ऑफ इंडिया DY चंद्रचूड यांच्या लीडमध्ये जेव्हा कधी ते ऑब्व्हियसली चीफ जस्टिस असो ते जर बेंचवर असतील तर ते बेंचचे हेड असतात, बरोबर. सो त्यांनी हेड केलेल्या बेंचमध्ये एक कॉन्स्टिट्युशनॅलिटीवरती डाऊट आला. कशाच्या बद्दल? एक आर्टिकल होतं, IPC सेक्शन होतं एक त्याच्याबद्दल. मग आता पहिली गोष्ट समजून घे, तर खूप सारे वर्ड आहे. पहिली गोष्ट आहे, वर्ड आहे कॉन्स्टिट्युशनॅलिटी. कॉन्स्टिट्युशनॅलिटी म्हणजे काय? तर संविधानिकता. एखादी गोष्ट संविधानाला धरून आहे की नाही हे तपासायचंय. आणि हे काम कोणाचं आहे? ऑब्व्हियसली सुप्रीम कोर्टचं आहे. सो एखादी गोष्ट संविधानाच्या स्वरूपात आहे की नाही, संविधानात बसते की नाही. जर ती असेल तर ती कॉन्स्टिट्युशन आहे. ती जर बसत नसेल तर ती कॉन्स्टिट्युशनली व्हॉइड म्हणून डिक्लेअर केली जाते. ती कॉन्स्टिट्यूशनच्या विरोधी म्हणून डिक्लेअर केली जाते. मग आपल्याला ती गोष्ट तपासायची. मग कोणती गोष्ट तपासायची आहे? जर तुम्ही IPC बघितलं जे की इंडियन पिनल कोड आहे. आता त्याची जागा भारतीय न्याय संहितेने घेतलेली आहे, ज्याला BNS म्हणतात, 1 जुलै 2024 पासून. IPC मध्ये एक सेक्शन होतं, कारण का 1 जुलै 2024 पासून हे लागू होणारे BNS किंवा लागू झाले. याच्या पूर्वीच्या केसेस मात्र तुम्हाला या पद्धतीने ट्रीट करावे लागतात. हा नियम आहे. सो एक्स पोस्ट फॅक्टो लॉ म्हणतात त्याला. क्रिमिनलच्या बाबतीत, क्रिमिनल केसेसच्या बाबतीत तुम्हाला जो क्राईम जेव्हा घडलाय त्यावेळेस जो कायदा होतो त्याच कायद्यानुसार तुम्हाला शिक्षा होऊ शकते. नवीन कायदे नवीन गुन्ह्यासाठी त्या तारखेपासून लागू झाले. समजून घ्या, हे पॉलिटिक्सचा पार्ट आहे. बट IPCच्या सेक्शन 375 मध्ये रेप बद्दल बोललेले आहे. पर्टिक्युलरली व्हायलन्स अगेन्स्ट सेक्शुअल व्हायलन्स त्याला नाव आहे. सेक्शुअल व्हायलन्स अगेन्स्ट वुमेन. सेक्शुअल व्हायलन्स अगेन्स्ट वुमेन ह्या गोष्टीबद्दल बोललेले आहे. सो त्यांनी सांगितलं की आणि मग त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ते त्यांनी वाक्य पण इथे दिलेले आहे बघा. आणि मग ते सेक्शुअल व्हायलन्स अगेन्स्ट वुमेन आहे, त्यातलं जे पहिलं सेक्शन आहे ते सांगतं की रेप अगेन्स्ट वुमेन. सो रेप, मग रेप कधी समजला जाईल? जेव्हा तो अगेन्स्ट अगेन्स्ट कन्सेंट और विदाउट कंसेंट और कंसेंट ऑप्टेन विथ कोर्शन. कोर्शन म्हणजे काय? जबरदस्तीने, बळजबरीने. ठीक आहे. सो धमकी देऊन एटसेट्रा, भीतीदायक वातावरण. एकतर कन्सेंट म्हणजे काय? संमती. त्या महिलेच्या संमतीशिवाय तिच्यासोबत सेक्शुअल रिलेशन्स ठेवले गेले किंवा सेक्शुअल व्हायलन्स क्रिएट केला गेला, तिच्या संमतीशिवाय आणि संमतीच्या विरोधात देखील.
किंवा त्याची संमत ही एक प्रकारे भीतीदायक ब्लॅकमेलिंग करून, कोर्शननी करून, एक्सेट्रा ताकदीचा वापर करून कोणत्याही स्वरूपात फोर्सफुली तिच्या मनापासून ती कन्सेंट आलेली होती. या सगळ्या केसमध्ये रेप समजलं जाईल. त्याला त्यांनी 2 एक्सेप्शन्स ठेवलेत. पहिलं एक्सेप्शन आहे ते म्हणजे मेडिकल गोष्टींसंदर्भात आहे. ठीक आहे. त्याच्याबद्दल आपल्याला इथं व्हायचं नाहीये. दुसरं एक्सेप्शन इम्पॉर्टंट आहे, ज्याचे ऍक्च्युअली ते चॅलेंज केलंय आणि ते दुसरं एक्सेप्शन कशा संदर्भात आहे, तर ते मरायटल रेप संदर्भात आहे. आणि मग हे चॅलेंज केलं गेलेलं आहे, की हे एक्सेप्शन द्यायला पाहिजे की नाही. मग मरायटल रेप म्हणजे काय? हजबंडने आपल्या वाईफ वरती ह्या 3 कंडिशनमध्ये किंवा अदरवाईज विदाऊट कन्सेंट किंवा अगेन्स्ट कन्सेंट किंवा मॅरेजचा धाक दाखवून, की पत्नी तुझं काम आहे एटसेट्रा या गोष्टींवरती सेक्शुअल व्हायलन्स क्रिएट केला, रेप करण्याचा प्रयत्न केला अगेन्स्ट कन्सेंट. सो या केसमध्ये त्यांना सांगितलंय ही हसबंड वाईफ आहे, ही मॅरेजची केस आहे. सो ही या ठिकाणी लागू पडत नाही म्हणून त्याला एक्सेप्शन दिलेलं आहे आणि मग त्याच्या संदर्भात केसेस ओपन झाल्या. द चॅलेंज ऑल्सो एक्सटेंड द इम्प्लिकेशन आणि मग त्याच्या संदर्भातच तुम्हाला एक लक्षात येईल गोष्ट ती म्हणजे चॅलेंज कुठं आलं? तर ते भारतीय न्याय संहितेला पण आलं, की भारतीय न्याय संहितेत पण ही गोष्ट मेन्शन केलेली आहे. ती कुठे आहे? सेक्शन 2 ऑफ द सॉरी एक्सेप्शन 2 ऑफ द सेक्शन 63 ऑफ द भारतीय न्याय संहिता 2023. याच्यामध्ये सेक्शन 63 आहे. तिथं होतं सेक्शन 375, इथं सेक्शन 63 आहे. हे तुम्हाला हेल्प करतं. याच्यामध्ये जर अशा बारीक-बारीक गोष्टी कोट केल्या ना, हेल्प करतं. which supersedes the former provision. This provision grants मग यांनी काय मिळतं? लीगल इम्युनिटी टू द इंडियन हजबंड्स by stipulating that the sexual intercourse or acts by man with his wife provided she is not under the age of 18 do not constitute rape. सो सेक्शन ते एक्सेप्शन काय सांगतं पहा. एक्सेप्शन असं सांगतं की जर इंडियन हजबंडने त्याच्या वाईफ सोबत सेक्शुअल व्हायलन्स केला किंवा सेक्शुअल रेप करण्याचा प्रयत्न केला, सेक्शुअल इंटरकोर्स करण्याचा प्रयत्न केला, तर तो कोणत्याही प्रकारे रेप म्हणून समजला जाणार नाही जर ती वाईफ 18 वर्षापेक्षा जास्त असेल तर. ऍक्च्युअली अगोदर 15 वर्ष होतं, नंतर एका केसमध्ये ते 18 वर्ष वय करण्यात आलं. 18 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर तो रेप मानला जाणार नाही. मग ह्या गोष्टीवरती चॅलेंज करण्यात आलेले सुप्रीम कोर्ट. ऍक्च्युअली स्टॅटिस्टिक म्हणजे डेटा काय सांगतो बघ. डेट असं सांगतो की जो ऍक्च्युली नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हेने कंडक्ट केलेला आहे. नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हे 5 जो की 2019 आणि 21 दरम्यान कंडक्ट केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जवळपास 1/3 ऑफ द मॅरिड वुमेन की ज्यांचे विवाह झालेले आहेत आणि अशा 18 ते 49 वयामधील विवाहित महिला किंवा वैवाहिक महिला, सो विवाहित महिला त्यातल्या 1/3 महिला ज्या आहेत त्या एक्सपिरियन्स द फिजिकल और सेक्शुअल व्हायलन्स ऍट द हँड्स ऑफ देअर हजबंड. सो 1/3 महिला ऍक्च्युली त्यांच्या हजबंड कडून कुठे ना कधी कसल्या प्रकारे सेक्शुअल व्हायलन्सच्या विक्टीम ठरलेल्या आहेत. सो हे डेटा सांगतो. आणि तसंच ग्लोबली पण सांगतो, की मोठ्या प्रमाणात जेव्हा रेप्स होतात किंवा या टाइपचे सेक्शुअल व्हायलन्स क्राईम्स होतात, ऑलमोस्ट 75% ही जी लोकं असतात, जे रेप करणारी आहेत, अॅक्युज म्हणूया आपण त्यांना, कल्प्रिट्स म्हणूया, क्राईम करणारे, हे आपल्या ओळखीचे आजूबाजूचे असतात. हार्डली 25 केसेसमध्ये ते कंप्लीट अननोन असतात. हे सुद्धा त्यांचं ऑब्झर्वेशन आहे. मग एक गोष्ट खरी, की त्यांना काय म्हणायचंय, की हे डेटा तर भरपूर साऱ्या गोष्टी सांगतो. पण हा डेटा पण काय अगदी व्हॅलिड नाही. द रिझन बिंग बऱ्याच वेळा तो डेटा बाहेर येत नाही. तो डेटा जेन्युइनली बाहेर येत नाही. द रिझन बिंग त्याच्यासोबत असलेला अटॅच स्टिग्मा अँड लीगल बॅरियर्स. सो पहिला पॉइंट आहे आपला, की सगळ्यात मोठं चॅलेंज काय आहे? आता 3 हेड करायचे आहेत आपल्याला. एक फेवरमध्ये, की मॅरिटल रेप क्रिमिनलाइज केलं पाहिजे. दुसरं नाही फेवरमध्ये, सपोर्टमध्ये, की नाही ते एक्सेप्शन असलं पाहिजे. आणि तिसरं करायचं, की याला चॅलेंजेस काय-काय? कोणती गोष्ट करण्यासाठी चॅलेंजेस काय? मग चॅलेंजेसमध्ये पहिलं आहे, की स्टिग्मा अटॅच टू द इट. स्टिग्मा पण आहे आणि लीगल बॅरियर्स पण आहे. कशासाठी? डेटा गोळा करण्यासाठी. तो डेटा व्यवस्थित येऊ शकणार नाही. मग ही गोष्ट सुरू कुठून झाली? त्याचं जेनेसिस काय? ते इथे पाहूया. ही गोष्ट सुरू झाली ती म्हणजे डॉक्ट्रिन ऑफ कोव्हर्चर यापासून, की जो इंग्लिश कॉमन लॉ आहे, इंग्लिशमध्ये मग ते सेव्हरली कर्टेल द मॅरिड वुमेन्स लीगल ऑटोनॉमी. सो एका वैवाहित महिलाची लीगल कायदेशीर जी स्वायत्तता आहे ती मोठ्या प्रमाणात कमी करण्यात आली. कायदेशीर स्वायत्तता या डॉक्ट्रिन ऑफ कोव्हर्चर नुसार. हे डॉक्ट्रिन काय सांगते बघा. ऍज इल्युसिडेटेड बाय सुप्रीम कोर्ट. मग हे इथे लक्षात घ्यायचं तुम्हाला. जोसेफ शाईन वर्सेस युनियन ऑफ इंडिया 2018 हे नोट डाऊन करायचंय. ही केस नोट डाऊन करायची. जोसेफ शाईन अतिशय महत्वाची केस आहे. जोसेफ शाईन वर्सेस युनियन ऑफ इंडिया इन 2018.
धिस डॉक्ट्रिन अज्युम्ड, मग ह्या डॉक्टर 2018 मध्ये केस ज्यावेळेस झाली, ह्या डॉक्टरींनी काही गोष्टी अज्युम केल्या, मानून चालल्या. काय मानलं बघा, हजबंड अँड वाईफ बिकम, कोणत्या डॉक्टरींनी? डॉक्ट्रिन ऑफ कर्वेचर. सो जोसेफ शाईन व्हर्सेस युनियन ऑफ इंडिया केसमध्ये सुप्रीम कोर्टाने असं ऑब्झर्व केलं की ही जी डॉक्ट्रिन ऑफ कोव्हेर्चर आहे, सो ही डॉक्ट्रिन ऑफ कोव्हेर्चर ही काही गोष्टी अज्युम करून चालते, जसं की वाईफ अँड हजबंड बिकम सिंगल एंटिटी आफ्टर मॅरेज, दॅट इज द व्हेरी बिंग लीगल एक्झिस्टन्स ऑफ वुमेन सस्पेंडेड ड्युरिंग द मॅरेजेस ऑर ऍटलिस्ट इनकॉर्पोरेटेड इन टू दॅट हजबंड. म्हणजेच काय, त्यांच्या म्हणण्यानुसार लग्न झाल्यानंतर, विवाह झाल्यानंतर हजबंड वाईफ हे एक सिंगल एंटिटी होऊन जातात. मग या ओपिनियन नुसार वाईफची, ज्या त्या वुमेनची जी लिगल आयडेंटिटी आहे ती व्हॅनिश्ड होऊन जाते, तिचा एक्झिस्टन्स होऊन जातो. कारण एकतर ते व्हॅनिश्ड होते किंवा ते दोघं एकत्र होतात, इनकॉर्पोरेटेड इन दॅट ऑफ हजबंड, हजबंड मध्ये त्याची इमेज लपवली जाते. सो ही डॉक्ट्रिन सांगते ते असं, ही प्रकारे. म्हणजेच काय, त्यांचं सिंपल भाषेत सांगायचं झालं तर, देर इज नथिंग, देर इज नो एक्झिस्टन्स ऑफ वुमेन आफ्टर मॅरेज, पर्टिक्युलरली लिगल एक्झिस्टन्स. म्हणजेच काय, वाईफ इज, एक सेकंड, इथे नोट्स काढूया आपण, ठीक आहे. म्हणजेच काय, वाईफ इज ट्रीटेड ॲज प्रॉपर्टी ऑफ हजबंड. आणि तुम्हाला आणखीन एक केस मी अशी सांगणार आहे, जी सुप्रीम कोर्टाने स्ट्रक डाऊन केलेली, ठीक आहे, प्रॉपर्टी ऑफ हजबंड. ठीक आहे, इथपर्यंत कळालं. वन ऑफ अर्लिएस्ट इन्स्टन्सेस ऑफ एमआरई, एमआरई म्हणजे काय, मरायटल रेप एक्सेप्शन. कोडिफिकेशन ऑफ एमआरई कॅन बी ट्रेस बॅक टू द ब्रिटिश ज्युरिस्ट मॅथ्यू हेल. सो हे मॅथ्यू हेल पर्यंत जाऊ शकतो आपण, की ज्यांनी 1736 मध्ये ही गोष्टी बनवून ठेवल्या. आणि मग त्याचे आर्ग्युमेंट काय होते बघा, जी की तुम्हाला सपोर्ट मध्ये बनवता येईल, ठीक आहे. सो सपोर्ट मध्ये आर्ग्युमेंट येऊ शकतो, सपोर्टच्या कॉलम मध्ये तुम्ही ते आर्ग्युमेंट लिहू शकता. काय आर्ग्युमेंट बघा, द हजबंड कॅनॉट बी गिल्टी ऑफ द रेप, sorry, the husband cannot be guilty of the rape committed by himself upon his lawful wife, for by their mutual matrimonial consent and contract. सिंपल वाक्य आहे बघा, की हजबंड जो आहे त्याला रेप म्हणून, त्याने रेप केलाय आपल्या लिजिटिमेट वाईफवर, हे इम्पॉर्टंट, लॉफुल, कायदेशीर त्यांचा विवाह झाला, त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असेल तर त्याला तुम्ही रेप म्हणून काउंट करू शकत नाही. त्या व्हायलन्सला, त्या रेपसाठी तुम्ही वाईफवरती रेप केला असा क्राईम तुम्ही त्याच्यावर गुन्हा चालू शकत नाही. कारण का, हे त्या दोघांच्या म्युच्युअल मॅट्रिमोनियल कन्सेंट आणि कॉन्ट्रॅक्ट नुसार झाले. सो सेकंड थिंग, सपोर्ट मध्ये येणार ही गोष्ट, ठीक आहे. ही पहिली सपोर्ट मध्ये आली, ही दुसरी सपोर्ट मध्ये. आणि ही काय आहे, डॉक्ट्रिन ऑफ कोव्हर्चर, डॉक्ट्रिन ऑफ कोव्हर्चर. सो नोट्स पण कशा काढायच्या हे पण दाखवते तुम्हाला, बट ऍट द सेम टाइम ते नोट्स काढायच्यात पण आहे, आर्ग्युमेंट्स कशा शोधायच्या ते पण काढतो न्यूजपेपर मधून. आणि इथिक्स तर शिकतोच आपण, अप्लाइड इथिक्स, याच्यात इथिकॅलिटी पाहिजे आपल्याला, ठीक आहे. सो सेकंड गोष्ट बघत होते आपण, यस, मॅट्रिमोनियल कन्सेंट. मॅट्रिमोनियल कन्सेंट अँड कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय बघा, मॅट्रिमोनियल कन्सेंट म्हणजे काय, सात फेरे लेते हम, सात फेरे का मतलब ही वही आहे, की मी त्याला कन्सेंट दिली, मी लग्न करतो, याचा अर्थ काय, की आम्ही दोघांनी कन्सेंट दिली ते सेक्शुअल ऍक्टिव्हिटीसाठी. समाजाला एक्सेप्टेड आहे. विचार करा, दोन अविवाहित माणसं आहे आणि ते सेक्शुअल इंटरकोर्स मध्ये इन्व्हॉल्व्ह आहे, हाऊ सोसायटी विल ट्रीट देम. बट दोन मॅरिड माणसं आहे आणि ते सेक्शुअल ऍक्टिव्हिटी मध्ये इन्व्हॉल्व्ह आहे, हाऊ सोसायटी इज गोना सी देम. ते म्हणते दे आर द नॅचरल थिंग. मिनिंग सोसायटी हॅज सँक्शन दॅट थिंग. सो सोसायटल सँक्शन आहे, मॅट्रिमोनियल कन्सेंट आहे, म्हणजेच काय, एक प्रकारे सोसायटीचं त्याला सँक्शन आहे त्या गोष्टीला. कशाला, रेपला नाही म्हणत आम्ही, सेक्शुअल इंटरकोर्स याला बघतो, सेक्शुअल ऍक्टिव्हिटीला. सो सोसायटल कन्सेंट आहे, याचाच अर्थ आहे मॅट्रिमोनियल कन्सेंट आहे, प्लस ते कॉन्ट्रॅक्च्युअल आहे. सो तुम्ही जर ख्रिश्चन लॉ बघितला, इव्हन बायबल सुद्धा सांगतो, मॅट्रिमोनी, मॅरेज इज अ कॉन्ट्रॅक्च्युअल ऑब्लिगेशन. कॉन्ट्रॅक्ट आहे जे की ब्रेक पण केलं जाऊ शकतं, डायव्होर्स. पण आपल्याकडे तसा प्रकार नसतो, कॉन्ट्रॅक्ट आपल्याकडे ब्रेक केलं जात नाही. हम 7 जन्मों के लिए साथ होते, हे भाई हमारे यहाँ वो प्युरिटी होती, पवित्र होता है. सो ते पवित्र असतं आपल्याकडे, ते सँक्टिटी आहे, पावित्र्य आहे त्याचं. ते 6 जन्मासाठी आपल्या सोबत राहायचं, आपल्याकडे कॉन्ट्रॅक्ट बेसवर नाही, ते आपल्याकडे रिस्पॉन्सिबिलिटी बेस्ड आहे, आपल्याकडे बंधन येते, ठीक आहे. बट
त्यांनी सांगितलं, की हे एक कॉन्ट्रॅक्ट आहे. सो एक तुम्ही ते कॉन्ट्रॅक्टमध्ये अंडरस्टँडिंग केलेलं आहे, अग्रीमेंट केलेलं आहे. सोसायटीने ती गोष्ट एक्सेप्ट केलेली आहे, अक्षता टाकून. ठीक आहे. की एक प्रकारे हे सोसायटल कन्सेंट आहे असं म्हणू शकतो आणि त्याचबरोबर त्या वुमेनचं ते म्हणून तर ती कॉन्ट्रॅक्टमध्ये एंटर झालेली आहे आणि मग ते कॉन्ट्रॅक्ट आहे तुम्ही त्यामुळं हसबंडला रेपसाठी आपल्या वाईफवर रेप केला म्हणून तुम्ही क्राईम चालू शकत नाही. द वाईफ हॅज गिव्हन अप हरसेल्फ. सो वाईफ हॅज गिव्हन अप हरसेल्फ इन धिस काइंड अप टू द हसबंड. मग ह्या गोष्टीसाठी तिने वाहून घेतलेले थोडक्यात हसबंडला म्हणजे हीच गोष्ट तिने परवानगी दिलेली आहे हसबंडला विच कॅनॉट बी रिट्रॅक्टेड वन्स. कारण का हे पण लॉजिकल आर्ग्युमेंट आहे पण जरी तुम्हाला असं वाटलं लॉजिक नाही याच्यात तर लॉजिक आहे. कारण का तुम्हाला डायव्हर्स मिळू शकतो. करेक्ट, मी कोणी लॉयर असेल तर मला करेक्ट करा. ऑन द ग्राउंड ऑफ सेक्शुअल इनऍक्टिव्हिटी किंवा सेक्शुअल ग्राउंडवरती सेक्शुअली सॅटिस्फॅक्शन नाही किंवा चाइल्ड होत नाही एक्सेट्रा या ग्राउंडवरती तुम्हाला डायव्होर्स मिळू शकतो. करेक्ट मी इफ आय एम रॉंग, जर मी चुकीचं असेल तर डेफिनेटली प्रूव्ह करा मला. मला काही लॉ मी काही लॉयर नाही. ठीक आहे. पण मला जेवढं अंडरस्टँडिंग आहे त्याच्याबद्दल सांगू म्हणजे त्याचा अर्थ काय की तुम्ही जी गोष्ट अगोदर कॉन्ट्रॅक्टमध्ये अग्री केली जर ती फुलफिल करू शकत नसाल तर कॉन्ट्रॅक्ट व्हाईड होतं. सिम्पल त्या बेसिसवर त्याने ते आर्ग्युमेंट मांडली ते ज्युइश लॉयरने हेलने. Hugely influential and was subsequently adopted by the seven British colonies. ती आर्ग्युमेंट सगळ्यांनी ऍक्सेप्ट पण केली. त्यानुसार विच however in 1991 1991 मध्ये काय झालं पहा. 1991 इंग्लंड आउटलॉ द एमआरई. इंग्लंडने मात्र स्वतः ती बंद केली. कधी 1991 मध्ये. कोणती केस आर वर्सेस आर केस मध्ये त्यांनी असं सांगितलं अंडर दॅट द कॉमन लॉ डॉक्ट्रिन नो लॉंगर रिप्रेझेंटेड द ट्रू पोझिशन ऑफ वाईफ इन अ प्रेझेंट डे सोसायटी. की ऍक्च्युली हा जो कॉमन लॉ त्यावेळेस बनला होता ब्रिटिश कॉमन लॉ त्यामधल्या ज्या गोष्टी आहेत, त्या ऍक्च्युली 1991च्या कंडिशनच्या सोसायटीमध्ये या गोष्टी लागू होत नाही आणि या कारणावरून ते आता त्यांनी ते बंद केलं ते. ठीक आहे. सो एमआरए सो ब्रिटनने सुद्धा बंद केले. पण जर चॅलेंजेस बिफोर द सुप्रीम कोर्ट. मग आता सुप्रीम कोर्टच्या पुढे काय काय चॅलेंजेस आहे तुम्हाला ह्या गोष्टी कळाल्या. आता ही आर्ग्युमेंट काय आहे ही आर्ग्युमेंटमध्ये कशामध्ये येईल ती डिसफेवर मध्ये येईल की हा नक्कीच मॅरिटल रेप हे क्रिमिनलाइज केलं पाहिजे. ते कंटिन्यू ठेवायची गरज नाही. म्हणजेच काय ही आर्ग्युमेंट काय सांगते की सोसायटी बदलली आहे त्याच्यामध्ये वाईफची पोझिशन बदलली आहे. हे पर्टिक्युलर लॉ त्या काळात त्या कंटेक्समध्ये कदाचित लागू पडत असतील योग्य असतील वी डोंट नो वी नेव्हर नो बट आता या कंडिशनला ते लागू पडत नाही हे ते आर्ग्युमेंट आहे. राईट. नेक्स्ट सुप्रीम कोर्टच्या समोर चॅलेंजेस काय बघा. पहिली गोष्ट सेक्शन 375 आयपीसी डिलिनेट 7 कंडिशन्स अंडर विच सेक्शुअल इंटरकोर्स इज डीम्ड रेप. सो 7 कंडिशन्स दिलेल्या आहेत 3 सेक्शन 375 अंडर की ज्याच्या अंडर जर सेक्शुअल इंटरकोर्स झालेला असेल तर तो रेप म्हणून काउंट केला जाईल. प्रत्येक सेक्शुअल इंटरकोर्स रेप म्हणून काउंट केला जात नाही. तो रेप मध्ये काउंट करायचा असेल तर 7 कंडिशन्स फुलफिल करावं लागते. त्यातले एक दोन एक्झाम्पल त्याने सांगितले. फॉर एक्झाम्पल विदाउट द वुमेन्स कन्सेंट ऑर व्हेन कन्सेंट इज ऑप्टेन थ्रू कोर्स. असे काही एक्झाम्पल असेल तर ते रेप मानले जातात. मग त्यांना किती ऑफेन्स आहे अगदी ऍटलिस्ट 10 इयर्स 10 वर्षापासून तर अगदी लाईफ सेंटेन्स म्हणजे जन्मठेपेपर्यंत त्यांना शिक्षा आहे. आणि जर 12 इयर्सच्या खाली मुली असेल डेथ सेंटेन्स पर्यंत. ठीक आहे. सो म्हणजेच काय विक्टिमचं एज 12 इयर्सच्या बिलो असेल तर लहान मुलं मुली असतील तर लाईफ सेंटेन्स पण. हवेवर याला एक्सेप्शन्स आहेत. फर्स्ट एक्सेप्शन पर्टेन्स टू द मेडिकल प्रोसिजर. ते मेडिकल संदर्भात आहे. ठीक आहे. कोणी म्हणू शकतं ऑपरेशन करताना म्हणलं एखादं सेक्शुअल इंटरकोर्स केलेलं पेनिट्रेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो नाही त्या गोष्टींसाठी थोडंसं एक्सेप्शन दिलेलं आहे. ऑब्व्हियसली तिथे पण केसेस पडतात. बट सेकंड एक्सेप्शन बद्दल आपण डिस्कस करतोय की सेक्शुअल इंटरकोर्स ऑर सेक्शुअल ऍक्ट्स बाय मॅन विथ हिज ओन वाईफ डू नॉट कॉन्स्टिट्यूट रेप इफ वाईफ इज ओव्हर. हे सेकंड आहे जे आपण ऑलरेडी पाहिले. वाईल द लॉ इनिशियली ग्रांटेड सुरुवातीला हे फक्त 15 वर्षापूर्वी म्हणजे 15 वर्षात कंप्लीट पाहिजे वाईफचे म्हणून होतं. बट आपल्याला पण माहिती मॅरेज एज नंतर 18 करण्यात आलं तर लॉ बदलण्यात आला नाही म्हणून इंडिपेंडंट थॉट व्हर्सेस युनियन ऑफ इंडिया. इंडिपेंडंट थॉट व्हर्सेस नेक्स्ट केस सेकंड केस त्या इंडिपेंडंट थॉट व्हर्सेस युनियन ऑफ इंडिया केसमध्ये त्या युनियन ऑफ इंडिया केसमध्ये सुप्रीम कोर्टने मात्र ही गोष्ट डिक्लेअर केली. एक सेकंड की 15 वर्ष वय नाही 18 वर्ष वय कंप्लीट पाहिजे कारण 18 वर्षाच्या खाली आपल्याकडे मॅरेज हे इलिगल असतं. ते मॅरेज पकडलं जात नाही आणि जर ते मॅरेज पकडलं जात नाही तर याचा अर्थ सिंपल असा आहे की ते मॅरेज नाहीच. आणि जर ते मॅरेज नाही ते इट मीन्स व्हॉट इट इज अ रेप. येस. जस्ट गिव्ह मी अ सेकंड.
We have been. Okay, here is it is. MRE therefore creates a legal fiction. So एक लीगल आता ट्रॅजेडी तयार झालेली. इवन इफ ऑल द एलिमेंट्स कॉन्स्टिट्युटिंग द ऑफेन्स ऑफ रेप आर मेट. जरी सपोज अशी सिच्युएशन असली की एखादा क्राईम हा रेप क्राईम आहे म्हणून प्रूव्ह करण्यासाठी सगळ्याच गोष्टी ओके असल्या, केवळ एक गोष्ट नाहीये का तर ती मॅरिड आहे आणि तो हजबंड आहे तो कल्प्रिट, ह्या एका गोष्टीहून एक्सेप्शन मिळतं आणि त्यामुळे त्याला क्राईम म्हणून ट्रीट केला जात नाही, त्याला रेप म्हणून ट्रीट केला जात नाही, हे चुकीचं आहे. सच ॲज द त्यांनी पुन्हा एक्झाम्पल दिले सेक्शन 85 ऑफ द BNS म्हणजे भारतीय न्याय संहिता विच क्रिमिनलाइजेस सबजेक्टिंग द वुमेन टू क्रुएल्टी. ज्याच्यामध्ये मात्र हाऊएव्हर म्हणजेच काय की मॅरिड वुमेन कॅन बी सिक रिकोर्स अदर क्रिमिनल लॉ. मग समजून घ्या इथं काय झालं ऍक्च्युली. सो सुप्रीम कोर्ट कोणत्या द्विधा मनस्थितीमध्ये डिलेमामध्ये, इथे डिलेमा म्हणतो तसा हा लीगल डिलेमा आहे, कायदेशीर. कायदेशीर डिलेमा काय सांगतो की ऍक्च्युली सेक्शन 375 नुसार किंवा BNSच्या सेक्शन 363 नुसार ज्या 7 कंडिशन दिलेल्या आहे वॉट त्या कंडिशन नुसार जर एखादा इव्हेंट रेप म्हणून काउंट क्राईम म्हणून काउंट केला जाऊ शकतो, बट केवळ तो एक्सेप्शन द्यावं लागतं जस्ट बिकॉज दे आर मॅरिड टू इच अदर. सो बऱ्याच वेळा काय केलं जातं, फोर्सफुल मॅरेज करून रेप केले जातात. बऱ्याच ठिकाणी ऑब्झर्व्ह झालेले अशा केसेस पण आहेत. हा एक डिलेमा आहे. बट ऍट द सेम टाइम दुसऱ्या बाजूला काय सांगितलंय की तुम्हाला सपोज एखादी वुमेन आहे आणि तिच्यावरती सेक्शुअल व्हायलन्स झाला, तर तिला रेप ह्या सेक्शन 375 अंडर क्राईम दाखल करायची गरज नाही. तिला दुसरे पण प्रोव्हिजन्स आहेत ना. जसं त्यांनी एक्झाम्पल दिले, दुसरं प्रोव्हिजन काय आहे, सेक्शन 85. सेक्शन 85 ऑफ द भारतीय न्याय संहिता काय सांगते, सेक्शन 85 की ती वुमेन कोणत्याही प्रकारे सब्जेक्टिंग वुमेन, सब्जेक्टिंग म्हणजे काय, इजा पोहोचवणे तिला, सब्जेक्टिंग वुमेन क्रुएल्टी, कोणत्याही प्रकारे हिंसा करणे, क्रुएल्टी करणे वुमेनच्या अगेन्स्ट हे गुन्हा आहे कायद्याने. मग ती वाईफ असून येतं कोणी असो, ते एक्सेप्शन नाहीये. मग त्याच्या अंडर तुम्ही त्याला बुक करू शकता ना, त्याच्या अंडर तुम्ही क्राईम टाकू शकता. सेक्शन 375 नको. सिव्हिल रेमेडीज कॅन ऑल्सो बी अवेल. ऍट द सेम टाइम तुम्ही सिव्हिल रेमेडीज घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल प्रोटेक्शन ऑफ द वुमेन फ्रॉम द डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट. मग यातून तुम्हाला काय कळालं, अजून पण इन्फॉर्मेशन कशी कलेक्ट करायची बघा. एखाद्या वुमेनला जर व्हायलन्स झाला तर कोणत्या कोणत्या गोष्टी अवेलेबल आहेत. सेक्शन 375 आहे रेपसाठी, सेक्शन 85 ऑफ द BNS आहे, ठीक आहे, क्रुएल्टी अगेन्स्ट वुमेन, प्रोटेक्शन ऑफ द वुमेन फ्रॉम द डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट 2005 ज्याला आपण शॉर्टकट मध्ये डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट पण म्हणतो. त्या तीन गोष्टी ज्या काय कुठे येतील, त्या सोशल जस्टिस मध्ये वुमेन किंवा सोशल इश्यू मध्ये जो वुमेन टॉपिक आहे त्याच्यामध्ये ज्या प्रोटेक्शन ऑफ द वुमेन किंवा वुमेन सिक्युरिटी वुमेन एम्पॉवरमेंट मध्ये लिगल गोष्टी कोणत्या कोणत्या अवेलेबल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल म्हणून हे कोट करता येईल. सो एका ठिकाणी एका आर्टिकल मधून तुम्ही सोशल जस्टिस, सोशल इश्यू, इथिक्स, एसे या सगळ्या गोष्टींची रिव्हिजन करत असता. ठीक आहे. सो म्हणून मी सांगत असतो दैनंदिन वाचत चला. नेक्स्ट, दे आर लिमिटेड टू द प्रोटेक्शन ऑर्डर्स. मग पण डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट अंडर तुम्ही काय बऱ्याचशा गोष्टी, हा डोमेस्टिक व्हायलन्स अंडर तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकत नाही. लाईक त्याला जेल वगैरे काय होऊ शकतं, एक तर प्रोटेक्शन ऑर्डर देऊ शकता सुप्रीम किंवा कोर्ट की भाई हे यांच्यापासून वाचवायचं, यांचा व्हायलन्सचा इश्यू आहे, डोमेस्टिक व्हायलन्सचा प्रोटेक्शन आहे त्या महिलेला, जर तुम्ही परत दिसले तर मग मात्र क्राईम समजलं नाही. ज्युडिशियल सेपरेशन हे वेगवेगळे राहा, सेपरेशन करतो आपण दोघं हसबंड वाईफचं, राईट. त्याच्यानंतर मॉनिटरी कम्पेन्सेशन पण प्रोव्हाइड केलं जाऊ शकतं. ठीक आहे. सो या सगळ्या गोष्टी डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट अंडर प्रोव्हाइडेड आहेत, पण त्या सिव्हिल प्रकारच्या आहेत. सो त्याच्यामुळे क्राईम पकडला जात नाही. नेक्स्ट, पेटिशन हॅव पेटिशनर हॅव आर्ग्युड दॅट एक्सेप्शन इज अनकॉन्स्टिट्युशनल. सो पेटिशनर म्हणजे कोण, तक्रार करता की ज्याने पेटिशन दाखल केलेली, बरोबर, याचिका याचिका करतात, त्याने काय त्याचं काय म्हणणं आहे की हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, असंविधानिक आहे, बिकॉज इट व्हायलेट्स ए होस्ट ऑफ फंडामेंटल राईट्स. सो नेक्स्ट आर्ग्युमेंट आहे तुमची, स्ट्रॉंग आर्ग्युमेंट तयार होती इथं पहा. काय आर्ग्युमेंट तयार होती की हे सर्वात पहिल्यांदी मरायटल रेप, मॅरिटल म्हणा, कोणी मरायटल म्हणतात, मी मरायटल म्हणतो, मॅरिटल म्हणा हरकत नाही, मॅरिटल रेप शुड बी क्रिमिनलाइज्ड. म्हणजेच हे जे एक्सेप्शन आहे ते एक्सेप्शन शुड बी स्ट्राईक डाऊन. एक्सेप्शन तिथून काढून टाकलं पाहिजे. देर शुड नॉट बी अ मोर दॅन एक्सेप्शन, ते एक्सेप्शन शुड नॉट बी एक्झिस्टन्स एनी मोर. तुमची आर्ग्युमेंट काय, इट व्हायलेट्स फंडामेंटल राईट. कारण
ते अनकॉन्स्टिट्युशनल आहे. पहिली आर्ग्युमेंट काय आहे? इट इज अन अनकॉन्स्टिट्युशनल. हे असंविधानिक आहे. का असंविधानिक आहे? कारण इट इज व्हायोलेशन ऑफ फंडामेंटल राईट. इट इज व्हायोलेटिंग अ ब्रांच ऑफ फंडामेंटल राईट. त्यांनी खूप सारे म्हटले त्यांनी. व्हायोलेटिंग फंडामेंटल राईट्स. मग कोणते कोणते फंडामेंटल राईट्स व्हायोलेट करतात? त्यांनी सांगितले. पहिले आर्टिकल 14. म्हणजेच काय? एखाद्या वुमेनवरती ही सिच्युएशन झाली तर त्याला आपण रेप म्हणतो. ती जस्ट बिकॉज मॅरिड आहे कोणातरी सोबत आणि कल्प्रिट हजबंड आहे म्हणून तिला त्या लॉ मध्ये तो क्राईम रेप म्हणून ट्रीट केला जात नाही. सो इट इज अगेन्स्ट द फंडामेंटल रूल ऑफ लॉ विच सेज दॅट अंडर आर्टिकल 41 देर इज अ इक्वॅलिटी बिफोर लॉ. इक्वॅलिटी बिफोर द. सो सगळे कायद्यासमोर सगळ्यांना समानता आहे ही जो प्रिन्सिपल आहे, हे जे तत्व आहे ते कम्प्लिटली व्हायोलेट करतं. ही त्याची पहिली आर्ग्युमेंट आहे. ठीक आहे. सो काय पहा, it violates the host of fundamental rights. For example, Article 14, which guarantees the equal protection of laws to all persons. म्हणजेच equality before the law and equal protection of law to all persons. The MRE creates two distinct classes of victims of non-consensual sex. मग हे काय करतं? हे जे एक्सेप्शन आहे ते एक्सेप्शन दोन टाईपचे क्लासेस तयार करतं आणि दोघेही नॉन कन्सेन्शुअल सेक्सचे विक्टिम्स सपोज. नॉन कन्सेन्शुअल म्हणजे काय? परवानगी शिवाय. सो दोघेही पण यांच्यामध्ये डिस्टिंग्विश करतो ना, एक केवळ मॅरिड आहे आणि एक केवळ अनमॅरिड आहे म्हणून. सो मॅरेजच्या बेसिसवरती डिस्टिंक्शन केलं जातं. दॅट शुड नॉट बी राईट. ते इट इज अ फंडामेंटल राईट लॉचं व्हायोलेशन असं म्हणलंय त्यांचं. ठीक आहे. डिनाईंग द मॅरिड वुमेन, जे मॅरिड आहे, डिनाईंग द प्रोटेक्शन ऑफ लॉज दॅट आर एक्सटेंडेड टू अनमॅरिड वुमेन. केवळ एक अविवाहित महिला आहे तिला जे प्रोटेक्शन मिळाले लॉनी ते विवाहित आहे म्हणून त्या महिलेला मिळत नाही, हे चुकीचं आहे. हेच म्हणण्यानुसार त्या पेटिशनरच्या म्हणण्यानुसार सबस्टॅन्टिव्ह इक्वॅलिटी प्रिन्सिपल व्हायोलेट होतो इथं by failing to address the systemic barriers to ensure that all women regardless of marital status receive equal protection against the sexual violence. ऍक्च्युअली जे सिस्टमिक व्यवस्थेचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आयडेंटिफाय करून तो सॉल्व्ह करण्याच्या ऐवजी जो प्रिन्सिपल ऑफ सबस्टॅन्टिव्ह इक्वॅलिटी, प्रिन्सिपल ऑफ सबस्टॅन्टिव्ह इक्वॅलिटी, प्रिन्सिपल ऑफ सबस्टॅन्टिव्ह इक्वॅलिटी. सबस्टॅन्टिव्ह म्हणजे काय महत्वाचे मला ऍक्च्युअली एक असते लाईक दाखवण्यापुरती मला इक्वॅलिटी, एक असते सबस्टॅन्टिव्ह जेन्युन ऍक्च्युअली ट्रू प्रिन्सिपली तत्वतः बरोबर. तर ती जी मूळ इक्वॅलिटी आहे सबस्टॅन्टिव्ह ती व्हायलेट होते, ती बेसिक इक्वॅलिटीज व्हायलेट होते आणि ती एस्टॅब्लिश होत नाही, केवळ कागदपत्री राहून जाऊ शकते. ठीक आहे. सो पुढे specifically disadvantaging the married women. It also violates non-discrimination under Article 15(1)(a). Next. इथं आर्टिकल 14 झालं एक. दोन, आर्टिकल 15 पण व्हायलेट होतं. आर्टिकल 15 काय सांगतं? स्टेट शाल नॉट डिस्क्रिमिनेट, स्टेट शाल नॉट डिस्क्रिमिनेट एनीवन ऑन बेसिस ऑफ, ऑन बेसिस ऑफ RRCSP. म्हणजेच काय? रेस, रिलिजन, कास्ट, सेक्स अँड प्लेस ऑफ बर्थ. सो या बेसिसवरती रिलिजन कुठल्याही प्रकारे डिस्क्रिमिनेशन करू शकत नाही आणि तुम्ही एक प्रकारे डिस्क्रिमिनेशन केल्यासारखं दिसून येतं, म्हणून हे आर्टिकल 15 सुद्धा व्हायलेट करतं. इम्पॉर्टंट आर्टिकल आहे. इट ऑल्सो व्हायलेट द राईट टू युअर राईट टू प्रायव्हसी, युअर राईट टू privacy and bodily integrity under Article 21. सो नेक्स्ट आर्टिकल आहे जे व्हायलेट होतं ते म्हणजे फंडामेंटल राईटचा आर्टिकल 21. आर्टिकल 21 कशा संदर्भात आहे? राईट टू लाईफ अँड लिबर्टी, राईट टू लाईफ अँड लिबर्टी. सो कोणतं आर्टिकल व्हायलेट केलं? मग ह्या आर्टिकल राईट टू लाईफ अँड लिबर्टी आणि कोणती राईट आहे? राईट टू प्रायव्हसी अँड बॉडीली इंटिग्रिटी. बॉडीली इंटिग्रिटी म्हणजे काय? ही माझी बॉडी आहे, त्याची पूर्णपणे जबाबदारी माझी.
त्या बॉडीसोबत काय डिसिजन घ्यायचा. फॉर एक्झाम्पल हे बॉडीली इंटिग्रिटी कुठे वापरलं जातं? अबॉर्शन केसेसमध्ये वापरलं जातं. की अबॉर्शन करायचं की नाही हा अल्टिमेट राइट महिलेला आहे, पुरुषाला नाही. ऑब्व्हियसली तो विथिन द टाईम पिरियड असेल तर, लीगल असेल तर. तो डिसिजन घेण्याचा अधिकार कोणाला अल्टिमेट, फायनल तो महिलेला आहे. जे बॉडीली इंटिग्रिटी त्याला राइट टू बॉडीली इंटिग्रिटी म्हणतात. सो राइट टू प्रायव्हसी आहे आणि राइट टू बॉडीली इंटिग्रिटी आहे, जे की सुप्रीम कोर्टने पुट्टास्वामी जजमेंट पुट्टास्वामी जजमेंटमध्ये राइट टू प्रायव्हसी हे फंडामेंटल राईट आहे म्हणून डिक्लेअर केलं आणि याच्यावर नंबर ऑफ टाइम क्वेश्चन आहे. खूप वेळा क्वेश्चन याच्यावरती मल्टिपल टाइम्स अगदी ऑप्शनल मध्ये क्वेश्चन आहे, GS2 मध्ये क्वेश्चन आहे, GS4 मध्ये क्वेश्चन आहे. आय थिंक सो काही दिवसांनी एसे त्याच्यावर विचारला जाऊ शकतो, काय सांगता येत नाही. जोगसपाट सांगण्याचं उद्दिष्ट काय? सो आर्टिकल त्यांच्या म्हणण्यानुसार आर्टिकल 21 मध्ये अंडर असलेलं जे राईट टू प्रायव्हसी आणि बॉडी इंटिग्रिटी तो देखील व्हायलेट होतो, की जे पुट्टास्वामी जजमेंट मध्ये सांगितलंय. इट इज ऑल्सो फ्रॉम द कन्सेप्ट ऑफ डिसिजनल ऑटोनॉमी, म्हणजे तुम्हाला निर्णयात्मक स्वायत्तता आहे की नाही, निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे की नाही काही. म्हणजेच काय, माझ्या बॉडी सोबत कुणी काय करावं, माझ्यासोबत सेक्शुअल इंटरकोर्स करावं की नाही, आणि त्यासाठी संमती देण्याचा अधिकार मला आहे की नाही, तो डिसिजन घ्यायचा की नाही, मला संमती द्यायची किंवा संमती नाही द्यायची, कन्सेंट म्हणतो. मग हा डिसिजन घेण्याची स्वायत्तता तुम्ही जेव्हा केवळ मॅरिड झालेत म्हणून, तुम्ही विवाहित आहात म्हणून हसबंडला देता कामा नये. हसबंडने दिलं का असं कोणतं डिसिजन घ्यायची ऑथॉरिटी तुम्हाला नाही. The same way, the right of each individual to determine how and for what purposes their body may be used, it is their right. ते कोणत्या कामासाठी आणि कशासाठी त्यांची बॉडी यूज केली जाऊ शकते हा त्यांचा पर्पज आहे. ॲज नोटेड बाय द कॉन्स्टिट्युशनल लॉ एक्सपर्ट गौतम भाटिया. Brilliance of Puttaswamy lies in a clearly establishing that the right to privacy is not merely anchored in a physical spaces and institutions such as marriage, but it is fundamentally tied to the individual self-determinism. सो गौतम भाटिया जे आहेत कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट, ते पुट्टास्वामी जजमेंटचं थोडंसं विश्लेषण करून सांगतात, की पुट्टास्वामी जजमेंटमध्ये दिलेली राईट टू प्रायव्हसी ही फक्त केवळ तुम्ही फिजिकली दूर राहा, म्हणजे एकमेकांच्या फिजिकली इंटरव्हीन करू नका. सपोज आता माझी क्लोज रूम आहे, कोणीतरी येऊन डोकवणं म्हणजे राईट टू प्रायव्हसी व्हायलेट होते. फिजिकली प्रेझेन्स असणं दुसऱ्याच्या प्रायव्हसीमध्ये, किंवा इन्स्टिट्यूशनली म्हणजे लाईक मॅरेज सारखे इन्स्टिट्यूशन, फॅमिली सारखे इन्स्टिट्यूशन, राईट, हे इन्स्टिट्यूशनलीच प्रेझेन्स असणं एवढं नाही, त्याचं एक ब्रॉडर मिनिंग आहे. तो ब्रॉडर मिनिंग आहे इंडिव्हिज्युअल सेल्फ डिटर्मिनेशन. प्रत्येकाचं वैयक्तिक स्वयंमत, स्वयं अधिकार असतात. ते अधिकार घेण्याचे त्याला राईट टू प्रायव्हसी अंडर फंडामेंटल राईट म्हणून डिक्लेअर केल्यानंतर ते त्याचा ते रिस्पेक्ट मिळाला पाहिजे, स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याचा. द राईट इज देअरफॉर इनसेपरेबल from the ability to make choices regarding the most integral aspect of one's body and the life. सो म्हणजेच काय, तुम्ही राईट टू प्रायव्हसी मध्ये या दोन गोष्टी सेपरेट करू शकत नाही. राईट टू प्रायव्हसीला राईट टू चॉईस पासून असं त्याने सांगितलं, कारण राईट टू प्रायव्हसी इज अ फॉर्म ऑफ राईट टू चॉईस, आणि मग व्हॉट हॅपन्स टू युअर बॉडी इट इज युअर चॉईस. मग जोसेफ साइन जजमेंट जे की मगाशी आपण रेफर केलं, त्याच्यामध्ये काय सांगितलं बघा, टॉप कोड बिल्ट ऑन धिस ज्युरिस्प्रुडन्स. ज्युरिस्प्रुडन्स म्हणजे काय, एक प्रकारे कायद्याची भाषा आहे की ह्या कायद्याच्या भाषेमध्ये याच्यावरून बिल्ड केलं दॅट familial structure cannot be regarded as a private spaces where the constitutional rights are violated. मग काय लक्षात घ्या, जस्टिस हे झाले फंडामेंटल राईट्स बद्दल. आपण आर्ग्युमेंट सपोर्ट मध्ये बघतोय की आता हे काढून टाकणं गरजेचं आहे. आपण मॅरिटल रेप शुड बी क्रिमिनलाइज्ड, ते एक्सेप्शन काढून टाकणं गरजेचं आहे. मग त्यांनी काय सांगितलं, फॅमिली लाईफ कॅनॉट बी रिगार्डेड ॲज प्रायव्हेट अफेअर, cannot be regarded as private thing if it violates if it violates constitutional. जर ते संविधान जर व्हायलेट करत असाल, तुम्ही केवळ फॅमिली आहे आणि ती माझी प्रायव्हेट गोष्ट आहे, पण तुम्ही संविधान जर उल्लंघन करत असाल तर मात्र चालणार नाही. पर्टिक्युलरली कॉन्स्टिट्युशनल राईट्स लाईक फंडामेंटल राईट्स, हे जर व्हायलेट करत असाल तर चालणार नाही. मग ही झाली आर्ग्युमेंट्स, लक्षात ठेवा. आता तुमच्या आर्ग्युमेंट्स एसे मध्ये कशा बिल्ड करायच्या असतात. सो मरायटल रेप क्रिमिनलाइज केलं का नाही पाहिजे, हे तुम्हाला कुठेतरी आर्ग्युमेंट लिहायचे एसे मध्ये, तर त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली असं लिहू शकता की फॅमिली लाईफ मध्ये इंटरफेअर करू शकतो की नाही आपण.
त्याला प्रायव्हेट ट्रीट करू शकतो की नाही. ह्या कंटेक्स्टमध्ये तुम्ही लिहू शकता, की सुप्रीम कोर्टने जोसेफ 9 जजमेंटमध्ये आर्ग्युमेंट दिल्याप्रमाणे फॅमिली लाईफ कॅनॉट बी रिगार्डेड ॲज अ प्रायव्हेट if it violates the fundamental rights or the constitutional rights guaranteed or the fundamental rights guaranteed under the constitution. आणि मग एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल marital rape violates article 14, 15, 21 right to privacy etc. and hence it can be declared as criminalized. The exception to the marital rape can be declared as a, or can be strike down. सो एसे मध्ये लिहिताना तुम्हाला अगोदर हे स्टेटमेंट लिहावं लागेल, की कोणाच्याही पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करू शकतो, कारण ती लाईफ प्रायव्हेट मानली जाऊ शकत नाही, जर ती कॉन्स्टिट्यूशनने संविधानाने दिलेले अधिकारांचे उल्लंघन करत असेल तर ती प्रायव्हेट मानली जाऊ शकत नाही. हे उदाहरणातून स्पष्ट करायचं. फॉर एक्झाम्पल, आणि मग हे मॅरिटल रेपचं एक्झाम्पल. That's how you build your argument. That's how you put it this argument into the essay. Argument, example, substantiation. ठीक आहे. So that's next. ज्युडिशियल गोष्टी काय? ज्युडिशियल प्रेसिडेंट्स म्हणजे आतापर्यंत एक प्रकारे न्यायिक पुरावे काय याला? तुम्ही जे बोलताय त्या गोष्टीला पुरावे काय आहेत? तर तुमचे न्यायिक पुरावे काय काय बघा. सगळ्यात पहिले मार्च 2022 मध्ये कर्नाटक हायकोर्टमध्ये अ, ऋषिकेश री म्हटलेलं आहे ठीक आहे. ऋषिकेश साहू ही केस होती व्हर्सेस स्टेट ऑफ कर्नाटका. सो मद्रास हायकोर्ट म्हणतो आपण तर. सॉरी, ते चेन्नई हायकोर्ट आहे. सो कर्नाटक हायकोर्टने, बँगलोर हायकोर्ट, कर्नाटक हायकोर्टने रुलिंग दिलं होतं ऋषिकेश साहू व्हर्सेस स्टेट ऑफ कर्नाटकामध्ये दॅट मॅरिड मॅन कॅन बी प्रॉसिक्युटेड फॉर रेपिंग हिज वाईफ, असं जजमेंट दिलं होतं, असं रूल केलं होतं. रिलाइंग ऑन 2013 रिपोर्ट ऑथर्ड बाय जस्टिस जे एस वर्मा कमिटी. सो नेक्स्ट हेडिंग मध्ये लिहा किंवा नोट्स मध्ये लिहा तुम्ही, की आपल्याला हे सबस्टेन्शिएट करावं लागतं एक्झाम्पल मध्ये. कमिटी घेऊन या, स्कीम्स आणा, एखादं जजमेंट्स आणा, एखादं आर्टिकल्स आणा, एखादं फॅक्ट्स असा आणा, आणि मग ह्या आर्टिकलमध्ये सगळ्या गोष्टी दिल्यात. कुठे फॅक्ट्स वापरल्यात, कुठे केसेस वापरल्यात, कुठे स्कॉलर वापरले, गौतम भाटिया वापरलाय, नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे वापरले, जस्टिस वर्मा कमिटी वापरले, जोशी केस वापरली आहे राईट, त्याच्यानंतर आर्टिकल्स वापरले. सो हे दिस इज द राईट क्लासिक केस ऑफ द क्लासिक एक्झाम्पल ऑफ द हाऊ इथिक्स अँड पर्टिक्युलरली एसे शुड बी रिटन. एसे कसा लिहिला पाहिजे, कुठलं एक्झाम्पल कुठे वापरलं पाहिजे, किती वेगवेगळ्या टाईपचे एक्झाम्पल्स आहेत, हे सगळं एसे मध्ये असतं. आणि हेच असं डिकोड करण्याचा प्रयत्न केला जातो एसे मध्ये. ज्या प्रॅक्टिसच्या गोष्टी ना, भले त्याला कॉस्ट पे करावं लागत असेल काही, पण ती वरती टे, कारण तुम्ही आता विचार करता 2005 200 रुपये 400 रुपयाचा, पण अल्टिमेटली जाऊन तुम्ही ऑफिसर होणार आहे, लक्षात ठेवा. मग तुम्ही म्हणता सर असंच म्हणून आमच्याकडून लाखभर रुपये घेतले, देर इज अ डिफरन्स. ठीक आहे. असो, विच रिकमेंडेड द अबॉलिशन ऑफ, मग जस्टिस वर्मा कमिटीने रिकमेंड केलं होतं इट शुड बी अबॉलिश. Justice M. Naga Prasanna reasoned that no legal exception can be so absolute as to license crime against the society. कोणतंही एक्सेप्शन इतकंपणे अशापणे परिपूर्ण असू शकत नाही, की ढोबळ मनाने त्यांनी डायरेक्ट एक्सेप्शन दिले, की जे अल्टिमेटली एक प्रकारे परवाना भेटलाय की क्राईम अगेन्स्ट द सोसायटी, सोसायटीच्या विरुद्ध क्राईम करण्यासाठी. मग आपल्याला सपोर्ट मध्ये आर्ग्युमेंट लिहायच्या त्याच्या. काय आर्ग्युमेंट आहे सपोर्ट मध्ये? पुन्हा एकदा, जस्टिस जे एस वर्मा कमिटी. काय सांगते कमिटी? 2013 मध्ये रिकमेंडेड रिकमेंडेड abolition of exception of marital rape अंडर आर्टिकल किंवा अंडर सेक्शन 375. सो त्यांनी एक्सेप्शन जे मरायटल रेपचं मिनिंग, म्हणजेच मी तुम्हाला मुद्दा मी लिहून दाखवते सगळं, कारण का तुम्हाला त्या नोट्स काढता आल्या पाहिजे. ठीक आहे. सो थोडस असं सरळ अक्षर खराब येते, आपण असं ट्राय करूया. मिनिंग, आणि ते मला असं उभ्या प्लॅटफॉर्मवर लिहायचं ना, आडव्या प्लॅटफॉर्मवर येतो, सो प्रॉब्लेम येतो. मीनिंग, marital rape marital rape should be criminalized. त्यांच्या म्हणण्यानुसार marital rape should be criminalized. Simple. Next. However, instead of striking it down, he made an exemption inapplicable in cases involving the commission of heinous sexual offenses by husband against their wife. मग त्यांचं असं ओपिनियन होतं कोणाचं, त्या ऋषिकेश केसमध्ये, सहू केसमध्ये, कर्नाटक हायकोर्टच्या मेंबरचं असं जर ओपिनियन होतं की हे स्ट्रक डाऊन केलं पाहिजे,
की तुम्ही लायसन देऊ शकत नाही सोसायटीला, ऑल राईट, की तुम्ही क्राईम करू शकता म्हणून एक प्रकारे. सो मॅरिड मॅन कॅन बी प्रोसिक्यूट केलं जाऊ शकतो आपल्या वाईफचं रेप केल्याबद्दल. पण त्यांनी ते आर्टिकल स्ट्रक डाऊन नाही केलं. त्यांनी ते सेक्शन, ती जी गोष्ट नाही ती स्ट्रक डाऊन नाही केली. त्यांनी फक्त त्या केससाठी सांगितलं ही गोष्ट इनऍप्लिकेबल राहणार नाही. कारण जेव्हा एवढ्या मोठ्या प्रकार, तो खूप हिनस घटना होती. हिनस क्राईम्स म्हणजे अगदी गंभीर स्वरूपाचा जर गुन्हा असेल, गंभीर स्वरूपाचा हिंसक गुन्हा असेल, तर अशा केसेसमध्ये हे आर्टिकलचं एक्सेप्शन लागू केलं जाणार नाही. एवढंच रुलिंग दिलं त्यांनी, थांबली. नेक्स्ट case stemmed from 2017 complaint by a woman against her husband, Rishikesh Sahu, accusing him of committing the multiple sexual offenses. त्यांना सिंपल ते अॅक्युज केलं. ही वॉज अल्सो, म्हणजे तो जो ऋषिकेश सावंत होता त्याला अल्सो पॉक्सो अंडर अरेस्ट करण्यात आली होती, किंवा पॉक्सो कायदा पण त्याच्यावर अगेन्स्ट चालू होता. प्रोटेक्शन ऑफ चिल्ड्रन फ्रॉम द सेक्शुअल ऑफेन्सेस ऍक्ट फॉर अब्युजिंग देअर डॉटर. त्यांच्या मुलीवरती मुलीला अब्युज केल्याबद्दल सुद्धा त्याच्यावरती पॉक्सो चालू होता. अँड अपील वॉज फाईल्ड इन द हायकोर्ट अँड डिसिजन रिझल्टिंग इन टू इंटरिम स्टेट बाय द जस्टिस एन व्ही रमन्ना. म्हणजे ऍक्च्युली स्टे पडला, आता ती केस कोर्टात डिस्कशनला घेतली. सो ही सगळी सिच्युएशन आहे कोणत्या, हायकोर्टच्या ऋषिकेश साहू केस बद्दल, कर्नाटक हायकोर्ट. दुसरी केस आहे मे 2022 मध्ये दिल्ली हायकोर्टने दिलं होतं. म्हणजे स्प्लिट वर्डिक काढलं होतं. स्प्लिट म्हणजे काय, दोन डिव्हिजन बसले होते, एक वेगळं आणि एक वेगळं डिव्हिजन. सो डिव्हिजनल बेंच बसली होती दोन जजेसची, दोघांनी वेगवेगळं जजमेंट दिलं. ठीक आहे, काय बघा जजमेंट. जस्टिस राजीव शेकडकर डिम्ड एमआरई अनकॉन्स्टिट्युशनल. आपल्याला कोणी काय केलं हे नाव नाही लक्षात ठेवायचं, आपण बोलतो ते का केलं त्याचे रिझन लक्षात ठेवायचे, कारण ते आपले आर्ग्युमेंट्स आहेत. सो एमआरई अनकॉन्स्टिट्युशनल असर्टिंग दॅट इट व्हायोलेट्स ए वुमन्स बॉडीली ऑटोनॉमी. सो नेक्स्ट आर्ग्युमेंट काय, एमआरई व्हायोलेट्स बॉडीली ऑटोनॉमी ऑफ वुमेन. बॉडीली ऑटोनॉमी ऑफ वुमेन. सो वुमेनची जी बॉडीली ऑटोनॉमी ती व्हायोलेट केली जाते कोणाकडून, हजबंड कडून, जर ते अशा केसेस असेल तर एमआरई. अँड एक्सप्रेशन, बॉडीली ऑटोनॉमी अँड एक्सप्रेशन. बॉडीली ऑटोनॉमी म्हणजे काय, स्वतःची शारीरिक स्वायत्तता, की मी माझ्या बॉडीबद्दल काय करायचं, नो वन कॅन टेल मी, ओनली आय कॅन डिसाइड. कॅरेक्टराइज द एक्सेप्शन ॲज स्टीप्ड इन अ पॅट्रियार्की अँड द मिसोजिनी. मिसोजिनी म्हणजे काय, एक प्रकारे पुरुषार्थकता, की अननेसेसरीली पुरुषार्थकता दाखवण्याचा हा प्रकार आहे. बट तुम्ही एवढं थोडक्यात लिहू शकता की त्यांच्या म्हणण्यानुसार इट इज इट इज रिफ्लेक्शन ऑफ लिटरेरी. एक प्रकारे पॅट्रियार्की, पॅट्रियार्की म्हणजे काय, पितृसत्ताक संस्कृती. सो हे पुरुषसत्ताक किंवा पितृसत्ताक संस्कृतीच एक प्रकारे परावर्तन आहे, रिफ्लेक्शन आहे किंवा प्रतिबिंब आहे. ठीक आहे. सो त्याचाच परिणाम आहे हा, की अशा पद्धतीचे लॉज आणि अशा पद्धतीच्या गोष्टी आपण डिस्कस करतोय. ऍडिंग दॅट, त्यांच्या म्हणण्यानुसार क्लासिफिकेशन इन माय ओपिनियन इज अनरिझनेबल आणि मॅनिफेस्टली आर्बिट्री ॲज इट इम्प्लाइज दॅट forced sex outside the marriage constitutes a real rape, whereas the same act within the marriage does not. So त्यांनी जे सांगितलं, हे जे क्लासिफिकेशन केले हे त्यांच्या म्हणण्यानुसार अनकॉन्स्टिट्युशनली, अनरिझनेबली, अनैतिक आहे, किंवा एक प्रकारे अतार्किक आहे. राईट. कन्व्हर्सली याच्या विरुद्ध जे दुसरं स्प्लिट ओपिनियन दिलं होतं त्यांचं काय म्हणणं होतं बघा. विदिन द मॅरेज सेक्शुअल रिलेशन्स विदिन द मॅरेज सेक्शुअल रिलेशन्स आर लिजिटिमेट एक्सपेक्टेशन. की त्यांचं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे बाबा, त्यांनी कोणत्या भाषेत सांगितलं तुम्हाला सांग. त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही सगळे म्हणता रे, ठीक आहे, मान्य, मरायटल रेप क्राईम असला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे, मॅरेज मध्ये एखाद्या पुरुषाने एखाद्या वाईफ कडून सेक्शुअल इंटरकोर्स व्हावा, हे एक्सपेक्टेशन ठेवणं पण चुकीचं आहे का. जर मॅरेज मध्ये तुम्ही सेक्शुअल ऍक्टिव्हिटी होऊ शकतात किंवा होतील याचं, किंवा सेक्शुअल ऍक्टिव्हिटी बद्दलचं जर एक्सपेक्टेशन पण नाही ठेवायचंय, तर काय बा मग, मॅरेज ही इन्स्टिट्यूशनच कोलॅप्स व्हायला सुरुवात होईल. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की एमआरए सध्या तरी लिगल असलं पाहिजे. इंट्रोड्युसिंग इन टू द मॅरिटल रिलेशनशिप, ही फार सुंदर स्टेटमेंट आहे. Introducing into the marital relationship the possibility of husband being regarded as the wife's rapist if he has on one or more occasions sex with her without her consent would, in my view, म्हणजे त्या जस्टिसच्या व्यू, be completely antithetical to very institution of marriage understood in the country both in a fact and in law. फार सुंदर स्टेटमेंट आहे.
हे अगेन्स्ट आहे ऍक्च्युली. कारण का स्प्लिट व्हर्डिक्ट चाललंय आपलं. त्यांचं काय म्हणणं आहे? पहिली गोष्ट, इट्स नॅचरल एक्सपेक्टेशन. एक्सपेक्टेशन. ठीक आहे. दुसरं काय ओपिनियन त्यांचं? जर सपोज एखादा हसबंड 2-3 वेळा इन्व्हॉल्व आहे एखाद्या केसेसमध्ये आपल्या वाईफच्या सोबत सेक्शुअल इंटरकोर्स करण्यामध्ये. त्यांनी सांगितलं, पुढे त्यांनी स्टेटमेंट वापरले, की सेक्स विदाऊट हर कन्सेंट, तिच्या कन्सेंटच्या शिवाय 2-3 वेळा इन्व्हॉल्व आहे. कंप्लिटली अँटिथेटिकल टू व्हेरी इन्स्टिट्यूशन ऑफ मॅरेज. जी इन्स्टिट्यूशन आहे ना मॅरेज, तिच्या ही कंप्लिटली विरोधी गोष्ट आहे. भाई इट्स अन पार्ट अँड पार्सल ऑफ लाईफ. बऱ्याच वेळा तुम्हाला काय वाटतं मग हसबंडला, मग ते म्हणतात फक्त सेक्शुअल इंटरकोर्स बद्दलच का? सगळ्या गोष्टीसाठी कन्सेंट इम्पॉर्टंट आहे ना, बॉडीला ऑटोनॉमी इम्पॉर्टंट आहे ना, तर लाटणं बिघडून आणणं पण चुकीचं आहे. सो जोक्स अपार्ट, तुम्ही म्हणसाल सर मजा बनवता या गोष्टीची, बट नाही, मी अंडरस्टँड करून घ्या कन्सेप्ट काय आहे. सांगण्याचं उद्दिष्ट काय आहे, की जर इक्वॅलिटी मेंटेन करायची ना, तर वाईफला जर कन्सेंट देण्याचा अधिकार आहे, ऍट द सेम टाइम त्याच्या बॉडी सोबत पुरुषाला पण अधिकार आहे. सेम, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, एक जस्टिस आहे त्यांनी सांगून गेले होते, की देर इज नो एनी मेकॅनिझम, देर इज नॉट ए सिंगल मेकॅनिझम which can ensure that what happened within the four walls except that two people. प्रॉब्लेम हा आहे की कन्सेंट होती की नाही हे कोणी प्रूव्ह करायचं, कसं प्रूव्ह करायचं. 100 इयर लिगल बॅटल खेळा तरी तुम्ही प्रूव्ह करू शकणार नाही. कारण ज्या वेळेस सेक्शुअल इंटरकोर्स होतात त्यावेळेस प्रत्येक वेळेस नेसेसरी नाहीये की कुठे कॅमेरा असेल, कुठे मोबाईल असेल, कुठे आय विटनेस असेल. देर इज नो प्रूफ. यू कॅनॉट प्रूव्ह दॅट दिस इज विदाउट कन्सेंट. कारण प्रॉपर कन्सेंट असेल तर सेक्शुअल इंटरकोर्स बॅन नाहीये. मग क्वेश्चन येतो कन्सेंट वरती, संमती आहे की नाही. हाऊ कॅन यू गोइंग टू एस्टॅब्लिश दॅट देर इज अ कन्सेंट ऑर नॉट. Say wives start saying that after some, let's say they are the normal happily living couple or married couple, and after some time the disagreement started happening between them. दोघांमध्ये काहीतरी भांडणं व्हायला सुरुवात झाली ना, आता डिवोर्स घ्यायचा. आता डिवोर्स घ्यायच्या वेळेस लक्षात आलं हिच्या की अलिगेशन होऊ राहिलेत, पैसा मिळून नाही राहिले एक्सेट्रा, म्हणून तिने थ्रेटन केलं की तू जेव्हा मराठा रेपची केस टाकेल की तू माझ्या कन्सेंटच्या शिवाय माझ्यावर रेप केला. हाऊ हजबंड इज गोना प्रूव्ह दॅट दिस इज नॉट ए non-consensual, rather it is a consensual. That's the main concern of this justice. So त्यांनी सांगितले ही जी इन्स्टिट्यूशन ऑफ मॅरेज आहे, विच इज बिल्ट ऑन अ ट्रस्ट, विच इज बिल्ट ऑन रिस्पॉन्सिबिलिटी, दिस इज द प्युरिटी ऑफ ए हिंदुइझम और प्युरिटी ऑफ ए एनी रिलिजन फॉर दॅट मॅटर, पर्टिक्युलरली इंडियन सिव्हिलायझेशन, आपल्या संस्कृतीचा उल्लेख केलेला आहे. इट इज नॉट यु नो सिनॉनिमस विथ इट, इट इज अ कम्प्लिटली अँटिथेटिकल, म्हणजे कम्प्लिटली विरोधी. आणि म्हणजेच काय, इन्स्टिट्यूशन ऑफ मॅरेज कॅन बी कोलॅप्स. हे मॅरेज सारख्या गोष्टी राहणारच नाही. जसं की आता एक नवीन कन्सेप्ट आलेली, सिच्युएशनशिप. मी ऐकलं असं, की ऍक्च्युली कमिटेड पण नाही, म्हणजे नाही बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड आहे, ना रिलेशनशिप मध्ये, ना हसबंड वाईफ आहेत, ना लिव्ह इन मध्ये राहतात, ते काहीच नाही. केवळ सिच्युएशन नुसार डिपेंडंट एकमेकांवरती. सिच्युएशन सांगते की मला तुमची गरज आहे, तुमची मला गरज आहे. सो इज अ पार्ट अँड पार्सल, म्हणजे हे डिस्क्रिप्शनच नव्हे, जैन जी नाव आहे यांचं. ठीक आहे. सो सांगण्याचं उद्दिष्ट काय आहे, की मॅरेज नावाची जी इन्स्टिट्यूशन आहे, जी संस्था आहे, जी ऑर्डर इस्टॅब्लिश करते सोसायटीमध्ये, आणि सगळ्यात महत्वाचं काम आहे सोसायटीमधलं, ते ह्या मॅरेज इन्स्टिट्यूशन मधून फुलफिल केलं जातं. इमोशनल स्टॅबिलिटी आणि त्याचबरोबर जनरेशन्स. सो जे आपले इव्हॉल्युशन होते ना, ते जनरेशन्स म्हणजेच काय, उत्पत्ती करणं आणि ऍट द सेम टाइम इमोशनल सॅटिस्फॅक्शन करणं, इमोशनल स्टॅबिलिटी प्रोव्हाइड करणं, हे दोन्ही काम फंक्शन्स फॅमिली करू शकणार नाही, मॅरेज करू शकणार नाही. सो ते तिथं सांगितलं की इन्स्टिट्यूशन धोक्यात येईल, असं त्यांचं म्हणणं आहे. फॉलोविंग दिस स्प्लिट वर्डिक्ट. मग वर्डिक्ट तर स्प्लिट झालं, म्हणजे डिसिजन तर नाही आला. एक जज हे म्हणतो, एक जज मग गेलं सुप्रीम कोर्ट. लास्ट इयरला 2022 मध्ये झालं. फर्स्ट टाइम दॅट सेक्शुअल असॉल्ट बाय द मॅन अगेन्स्ट हिज वाईफ, सेक्शुअल असॉल्ट बाय मॅन अगेन्स्ट हिज वाईफ कॅन कॉन्स्टिट्यूट रेप. बट हे ते सेपरेट केस होती, ही केस नव्हती ती. ही वेगळी केस होती. कशा कंटेक्स मध्ये होती बघा. अनमॅरिड वुमेन्स राईट टू सिक मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी, या संदर्भात ती केस होती. की जी एक अनमॅरिड वुमेन होती. सो तिला मेडिकल टर्मिनेशन करायचं होतं, तिला अधिकार आहे की नाही. कारण का, तो पुरुष मागत म्हणत होता की जरीही ती आम्ही अनमॅरिड असलो तरी तो अधिकार माझा आहे. सो ती या कंटेक्स मध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया चंद्रचूड यांनी काही स्टेटमेंट केलं बघा. वी वुड बी रिमाइस इन नॉट रिकॉग्नाइजिंग दॅट इंटिमेट पार्टनर व्हायलन्स इज अ रियालिटी. आपल्याला जो आपला इंटिमेट मध्ये इंटिमसी मध्ये इन्व्हॉल्व असणारा पार्टनर आहे,
आणि तो व्हायलन्स करू शकतो ही गोष्ट आपल्याला रिअलाईज करणं गरजेचं आहे. इज रिॲलिटी ती अस्तित्व वास्तव आहे, की लोकं व्हायलन्स करतात, सेक्शुअल व्हायलन्स करतात. कॅन टेक द फॉर्म ऑफ रेप आणि ॲक्चुअली हे रेप पण होऊ शकतं. जरी वाईफ असली, तरी ते एक प्रकारे असं स्वरूप होऊ जाऊ शकतं, जसं की ते रेप म्हणून सुद्धा होऊ शकतं. द मिसकन्सेप्शन दॅट द स्ट्रेंजर्स आर एक्सक्लुझिव्हली ऑर ऑलमोस्ट एक्सक्लुझिव्हली रिस्पॉन्सिबल फॉर सेक्स अँड जेंडर बेस्ड व्हायलन्स इज डीपली रिपीट. त्यांनी सांगितलं की स्ट्रेंजरच इन्व्हॉल्व असतात फक्त. हे जे कन्सेप्शन आहे आपलं, हे मिसकन्सेप्शन आहे आणि आपल्याला हे काढावं लागेल. सेक्शुअल व्हायलन्स होतो, जेंडर बेस्ड व्हायलन्स होतो, बॉडीली ऑटोनॉमी, मोलेस्टेशन ह्या गोष्टी ऑलरेडी एस्टॅब्लिश केल्यात आपण फॅक्ट्सनुसार, की जगामध्ये 3/4 ज्या महिला आहेत, म्हणजे 75% ऑलमोस्ट त्या महिला विटनेस करतात कुणीतरी आपल्या ओळखीचे, रिलेटिव्हज यांच्यात. तुम्ही पाहिलं असेल, पॉक्सोमध्ये जेव्हा ॲडिशन करून न्यूट्रॅलिटी आणली मुलं आणि मुलींच्यामध्ये लहान, तेव्हा लक्षात आलं, की मुलं सुद्धा बऱ्याच वेळा सेक्शुअल व्हायलन्सचे व्हिक्टिम्स आहेत आणि ते पण लहान वयातच असतात आणि ते पण मोस्ट ऑफ द टाइम्स अगदी मोर दॅन 90% टाइम्स कोणीतरी त्यांचे रिलेटिव्ह जस्ट बिकॉज दे कॅनॉट से एनिथिंग इट इट डज नॉट बिकम द क्राईम. सो त्यांनी ते आर्ग्युमेंट वापरलं की आपल्याला ही कन्सेप्शन डेव्हलप करावं लागेल की प्रत्येक वेळेस रेप होतो त्यावेळेस स्ट्रेंजरच इन्व्हॉल्व असतो हे गरजेचं नाही. मग याच्यावरती गव्हर्नमेंटची काय पोझिशन आहे अत्यंत महत्वाची आणि मग हे आपलं आर्टिकल संपेल. गव्हर्नमेंटची काय पोझिशन आहे? सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलं त्यावेळेस गव्हर्नमेंटने काय म्हटलं बघा. इश्यू नीड्स वायडर कन्सल्टेशन. पहिला पॉईंट की याच्यावरती सखोल चर्चा होणं गरजेचं आहे. सोसायटल रिफॉर्म्स येते, सो याच्यावर चर्चा झाली पाहिजे. जे की त्यांचं म्हणणे कुठे चर्चा होईल पार्लमेंटमध्ये, जे की एका दिवसात बिल पास करतात ते. कॉन्ट्रास्ट आहे. बट ठीक आहे, यांना टाळायचं, यांना अपोज करायचं म्हणून डायरेक्ट अपोज करू शकत नाही. म्हणून हे म्हणतात की अजून वायडर कन्सल्टेशन गरजेचं आहे. सो येस, इट्स ट्रू. बिफोर कमिंग टू द डायरेक्ट फायनल कन्क्लुजन अँड जम्प, इट नीड्स वायडर कन्सल्टेशन. दॅट कन्सल्टेशन हॅज बिगन. सुप्रीम कोर्टामध्ये कन्सल्टेशन सुरू झाले. कोणती कन्सल्टेशन? आणि त्याच्याचबरोबर ही ज्यावेळेस केस कोर्टात होती, दिल्ली हायकोर्टाच्या 2022 साली, त्यावेळेस मात्र क्रिमिनल लॉजमध्ये रिफॉर्म्स करायचं चालू होतं इंडियन पिनल कोडमध्ये आणि भारतीय न्याय संहिता येणार होती. त्यावेळेस कोर्ट जे अ, युनियन ऑफ इंडिया आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, त्यांनी एक्सक्यूज दिलं, की नाही रिफॉर्म करायचं काम चालू आहे, तुम्ही वेट करा, गोष्टी सुधारतील, कदाचित होऊ नाही जाईल, आमचा स्टँड तो आहे, कन्सल्टेशन चालू आहे, एक्सेट्रा. सो त्यावेळेस त्यांनी ते ओपिनियन दिलं होतं. त्यांचं आणखीन एक म्हणणं होतं. Continuing expectation of reasonable sexual access. Some argue that marriage creates विवाहामध्ये ही गोष्ट टॅसिट कन्सेंट म्हणून दिली जाते, अप्रत्यक्षरित्या संमती, की त्यांचे एक्स्पेक्टेशन असणं आणि दोन्ही पार्टनरचे, की एक रिझनेबल सेक्शुअल तार्किकदृष्ट्या सेक्शुअल ॲक्टिव्हिटीसाठी ॲक्सेस असावा, ही एक तार्किकदृष्ट्या गोष्ट आहे. सो ते लॉजिकली पकडून चाललेलं आहे, व्हिच इज ॲब्सेंट इन द केस ऑफ स्ट्रेंजर ऑर अनदर इंटिमेट रिलेशनशिप. की जे मॅरेजच्या बाहेरचे म्हणतो ना आपण स्ट्रेंजर्स किंवा इंटिमेट पार्टनर्स जे की मॅरिड नाही, हसबंड नाहीये. त्यांच्या बाबतीत ही गोष्ट नाही की टॅसिट कन्सेंट आहे. त्यांच्या बाबतीत प्रत्येक वेळेस एक्सप्लिसिट कन्सेंट पाहिजे. प्रत्यक्ष कन्सेंट असली पाहिजे प्रत्येक वेळेस. जेव्हा हसबंड वाईफ आहे तेव्हा एक विवाह बंधनात अडकलेत, त्यावेळेस एक टॅसिट अप्रत्यक्ष कन्सेंट दिलेली असते आणि ते एक्स्पेक्टेशन साहजिक आहे ॲज अ मॅन म्हणून, सोशल ॲनिमल म्हणून आणि हे लाईफ असं आहे म्हणून. ठीक आहे, सोसायटी अशी म्हणून. while acknowledging that man has no fundamental but at the same time त्यांनी हे पण सांगितलं man has no fundamental right to violate his wife consent. It has contended that classifying such act as a rape is excessively harsh. असं म्हणणं आहे की याचा अर्थ असा नाही की आम्ही समर्थन करतोय आणि ज्या काही ओपिनियनचा मी पण आहे. मी पण बिलकुल समर्थन करत नाही की मॅन शुड व्हायलेट द ऑटोनॉमी ऑफ द ऑर द बॉडील ऑटोनॉमी ऑर क्रिएट सम व्हायलन्स ऑर व्हायलेट द फंडामेंटल राईट्स ऑफ ए वुमेन ऑर बीट हर वाईफ. सो जरी त्याची वाईफ असली तरी तिला त्या त्या वाईफचा मूलभूत अधिकार असेल, या गोष्टी व्हायोलेट करायची कुठलीही परवानगी नाही, व्हायलन्स करायची परवानगी नाही. बट याचा अर्थ असा नाहीये, की जर सेक्शुअल इंटिमसीमध्ये ते इन्व्हॉल्व असतील, तर तुम्ही डायरेक्टच एकदम हार्श पनिशमेंट द्या, लाईफ इम्प्रिझनमेंट पर्यंत, की जे त्याला रेप म्हणून डिक्लेअर करतात. सो एवढे हेनस तुम्हाला ट्रीट करायची गरज नाही आणि हे डिसप्रपोर्शनेट पण होईल. जो प्रिन्सिपल ऑफ प्रपोर्शनॅलिटी आहे, की ज्या तुलनेत क्राईम असेल त्याच तुलनेत पनिशमेंट असली पाहिजे, हे लागू होत नाही. त्याचबरोबर त्यांनी हे पण सांगितलं सगळ्यात महत्वाचं सँक्टिटी ऑफ इन्स्टिट्यूशन ऑफ मॅरेज अँड पोटेन्शियली रिझल्ट इन अ फॉल्स ॲलिगेशन ऑफ की जी मॅरेजची जी पावित्र्य आहे ते लॉस्ट होऊन जाईल. परिणामी लोक मॅरेज अव्हर्सिव्ह होतील, जे की सोसायटीसाठी अत्यंत घातक आहे. आणि ऍट द सेम टाइम त्यांनी सांगितलं हे मॅरायटल रेपच्या अलिगेशन्स लावले जातील फ्रॉड.
मिसयूज देखील होऊ शकतो. डेफिनेटली एखाद्या कायद्याचा मिसयूज होईल म्हणून तो कायदा करू नका हे आर्ग्युमेंट कधीच ऍक्सेप्टेड नाही. कधीच नाही. ना सुप्रीम कोर्ट ते आर्ग्युमेंट ऍक्सेप्ट करणार आहे, ना गव्हर्नमेंटने द्यायला पाहिजे. तर त्यांनी सांगितले लेट लेट अलाउ अस टू मेक द लॉ. अलाउ अस मीन्स पार्लमेंट. की पार्लमेंटला परवानगी द्या तुम्ही तो लॉ बनवायला. पार्लमेंट डिलिब्रेशन करेल सगळ्या गोष्टी की मिसयूज देखील कसा होणार नाही याची देखील काळजी घेईल. सो तुम्ही ते गोष्ट करा. वुड अ न्यू ऑफेन्स बी क्रिएटेड? मग इथे डिस्कशन काय झालं? भाई तुम्ही काय करताय ऑलरेडी? एक जर तुम्ही ते एक्सेप्शन हटवलं सुप्रीम कोर्टाने, आता सुप्रीम कोर्टापुढे डिलेमा काय बघा, जर तुम्ही ते एक्सेप्शन हटवलं, याचा अर्थ काय? मॅरेजमध्ये पण तुम्हाला जर तुम्ही सेक्शुअल ऍक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व असाल नॉन कन्सेन्शुअल, तर तुम्हाला रेप म्हणून ट्रीट केलं जाईल. याचा अर्थ तुम्ही नवीन ऑफेन्स क्रिएट करताय. बरोबर? पण मग सुप्रीम कोर्टाला कोणत्याही प्रकारे नवीन क्राईम क्रिएट करायचा अधिकार नाही. इट इज एक्सक्लुझिव्ह पॉवर ऑफ द पार्लिमेंट. ही नवीन आर्ग्युमेंट. सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं आहे? आम्ही काय कुठलाही नवीन ऑफेन्स क्रिएट करत नाही. ऑलरेडी आहे. फक्त ऑफेन्सला असलेले एक्सेप्शन काढून टाकतोय बस. हीच आर्ग्युमेंट या पूर्ण याच्यामध्ये दिलेली आहे. While raising the age of application of the MRE from 15 to 18 years, the top court noted that by partly striking down section 375, no new offense will be created. याच्यातून काही नवीन गुन्हा तयार होणार नाहीये. फक्त जे जुन्या गुन्ह्यामधून काही गोष्टी अपवाद झाल्या होत्या त्या फक्त आम्ही काढून टाकणार. सो हे सारं मराठा रेप बद्दलचं डिस्कशन. तुम्हाला मी ती पीडीएफ म्हणजे तो स्क्रीनशॉट ऑलरेडी शेअर केलेला आहे आणि आता ज्या आपण नोट्स काढल्या ह्या चांगल्या स्वरूपात मराठी आणि इंग्लिशमध्ये मी एसएच्या बॅचवरती पुट करून देईल तुम्हाला, सेंड करून देईल. आजचं तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि मी एक्सपेक्ट करतो की मॅक्सिमम स्टुडंटनी आपलं ओपिनियन रिफ्लेक्ट करावं. ऍटलीस्ट कळेल की काय आहे, आपल्याला ओपिनियन आहे की नाही, ओपिनियन ठेवता येतात की नाही, कारण ते एक्सप्रेस करणं गरजेचं आहे. नुसतं ओपिनियन असणं पण गरजेचं नाही. एक्सप्रेस केलं तर ह्यांचं रायटिंग मध्ये एक्सप्रेस होणार आहे. सो मला समजून चालेल, मला एक आयडिया येईल की कशा प्रकारे तुम्ही बिहेव करताय किंवा कशा प्रकारे तुम्ही आन्सर रायटिंग मध्ये तुमची लेवल काय आहे, तुम्ही कुठल्या स्टेजवरती आहात, की तुम्हाला कशा प्रकारे अजून पुढचे कोर्सेस तयार करण्यासाठी डिझाईन करताना मी त्या गोष्टींचा उपयोग, किती बॉटम लेवलला जाऊन शिकवावं लागेल अजून, की किती फास्ट मध्ये घेऊन तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजतील असं. पण तुमचं ओपिनियन जरूर द्या. सगळ्या एका बाजूला लिस्ट करा नोट्स काढताना की येस मरायटल रेप क्रिमिनलाइज केलं पाहिजे, म्हणजे एक्सेप्शन काढून टाकलं पाहिजे, हे आर्ग्युमेंट सपोर्ट. नो, नाही केलं पाहिजे. प्रयत्न करा क्वेश्चन पण देण्याचा. डू यू थिंक मरायटल रेप एक्सेप्शन MRE शुड बी स्ट्राईक डाऊन ऑर नॉट? की ते स्ट्राईक डाऊन केलं पाहिजे की नाही? सिम्पल क्वेश्चन आहे, स्ट्रेट फॉरवर्ड. आणि शेवटसाठी किंवा दीड शेवटसाठी लिहून बघा, ट्राय करा, सेंड मी. लेट्स डिस्कस, लेट्स सी. जे रिप्लाय देतील त्यांचं ओपिनियन रिफ्लेक्ट होईल, त्यांचे आपण आन्सर चेक करण्याचा प्रयत्न करू. काहीतरी इन्सेंटिव्ह दिला म्हणून तुम्ही काम करताल, ठीक आहे. सो दॅट्स ऑल अबाउट इट. याचबरोबर मी आज 6 वाजता आपले सगळे जे न्यू कोर्सेस आले त्या न्यू कोर्सेस बद्दलचा एक डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ, मेंटरशिप एटसेट्रा ऑलरेडी पोस्टेड केलेला आहे. तो डू वॉच इट. आणि तुम्हाला जर असं वाटलं की कशा कोणत्या गोष्टीमध्ये गरज आहे, तुम्हाला गरज आहे, तुमच्या फ्रेंडला, तुमच्या सर्कलमध्ये, तुमच्या ग्रुपमध्ये असेल, पुढे मेसेज स्प्रेड करा. ज्यांना गरज आहे, जेन्युइनली स्टुडंट्स आहेत ज्यांना गरज आहे ऍक्च्युली, लेट मी रीच आउट टू देम. मला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू द्या, त्या मुलांना गायडन्स देऊ द्या, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत मेसेज स्प्रेड होईल आणि एक जे खराब परिस्थिती तयार झालेली आहे, एक निगेटिव्ह वातावरण तयार झालेले आहे, भरपूर सारे फॅक्टर आहेत, त्याला आपण पॉझिटिव्ह मध्ये कसं कन्वर्ट करता येईल ते प्रयत्न करू. ठीक आहे. थांबूया या ठिकाणी. थँक्यू. भेटूया नेक्स्ट सेशन.